अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. निवडणुकीच्या तोंडावरती कशा तऱ्हेने इथल्या जनतेला, इथल्या मतदारांना आमिष दिली जात आहेत आणि इथल्या जनतेची, इथल्या मतदाराची घोर फसवणूक केली जाते, हे आज इथं पुन्हा एकदा सिद्ध होतं आहे. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की सिंधुदुर्ग समृद्ध योजनेअंतर्गत आमच्या शेतकऱ्यांना आणि इथल्या सर्वसामान्य जनतेसाठी म्हणून ताडपत्रीचं वाटप ह्या योजनेअंतर्गत, म्हणजे सिंधुदुर्ग समृद्ध योजनेअंतर्गत ताडपत्र्यांचं वाटप प्रस्ताव पाठवले होते आणि ते मंजूर झालं. अशा तऱ्हेची ही पत्रं आलेली आहेत आणि ही पत्रं आल्यामुळे इथला शेतकरी असेल, इथला सर्वसामान्य लाभार्थी असेल, हा खऱ्या अर्थानं खुश होता की आपल्याला ताडपत्री मिळते आणि शेतात आता भात पिकतंय सगळ्यांचं आणि आपल्याला उपयोगाला पडेल. परंतु त्यांची घोर फसवणूक अशा तऱ्हेने होते की ते जेव्हा खरेदीला जात आहेत आणि बिलं सबमिट करायला जातात खरेदीची, त्यावेळी त्यांना ह्या योजनेलाच निधी उपलब्ध नाही असं प्रशासनाकडून सांगितलं जातं आहे. म्हणजे प्रशासनाचं एकीकडे पत्र येतं आहे, आपण ह्या योजनेअंतर्गत आपला प्रस्ताव मंजूर झालेला आहे, आपण खरेदी करा किंवा आपला प्रस्ताव, आपली जी बिलं आहेत ती सबमिट करा म्हणून आमच्याकडे दाखल करा. आणि दुसरीकडे सांगितलं जातं आहे की ह्या योजनेला निधी उपलब्ध नाही. माझा थेट आरोप आहे की अशा तऱ्हेची घोर फसवणूक जर प्रशासनाकडून होत असेल तर प्रशासनाला जाब विचारला जाईल. प्रशासनाने अशी दिशाभूल करू नये. कोणाच्या नेत्याच्या असेल, मंत्र्यांच्या असेल, राजकारणी माणसाच्या असेल, लाभासाठी अथवा दबावाखाली जर प्रशासन अशा तऱ्हेने काम करत असेल तर जनतेला घेऊन यांच्या कार्यालयात जाब विचारण्यात येईल आणि ही तात्काळ जी फसवणूक आहे ती थांबवा. आणि ज्या ज्या जनतेची फसवणूक अशा तऱ्हेने या सिंधुदुर्ग योजनेतल्या अधिकारी करतायत, प्रशासन करतंय आणि ज्यांची फसवणूक झाली त्यांनी तात्काळ माझ्याशी संपर्क साधावा. त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही बसलो आणि त्यांना न्याय हा प्रशासनाकडून मिळवून देऊ, हा शब्द आपल्या माध्यमातून देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.